जलमग्न संग्रहालय तयार करण्यासाठी INS गुलदार ही सेवानिवृत्त युद्धनौका महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाला विजयदुर्ग बंदरापर्यंत आणण्यात अखेर यश मिळालं आहे। कारवारच्या नौदलाच्या तळावरून गुलदार नौका विजयदुर्ग बंदरात येऊन स्थिरावली आहे। या ठिकाणी नौकेवरील पर्यावरणाला हानी पोहोचवणारी द्रव्य आणि वस्तू काढून टाकण्यात येतील। नौकेच्या संपूर्ण स्वच्छतेनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीजवळील निवती रॉकजवळ गुलदार नौकेला समुद्रात बुडवण्यात येणार आहे। सबमरीन सबमरीन असेल किंवा इतर आंतरजलीय पर्यटनाची साधने आहेत, त्याचा उपयोग करून आपण पर्यटकांना तिथे स्कुबा डायव्हिंग असेल किंवा स्कुबा डायव्हिंग असेल, तसेच यामध्ये अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्याच्यासाठी आकर्षण म्हणून म्युझियम पण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न असेल।